आमच्या वीक्षक बांधवांचं अग्यांसो नमस्कार। आज आमच्या विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओसून आमच्या साधक कार्यक्रमाचं तुम्हा सगळ्यांसो स्वागत करतसा। आमच्या समाजांत हव्यास मूलक मस्त साधन केले अनेक जण असत। त्यांच्या हव्यासांत बदल रीतीच्या साधन केलसनी त्यांच्या हव्यास उज्ज्वल मट्टंत जाणत आसा त्या आगे आम्ही बघत आसा। हव्यास बदल प्रतिभे बदल थोडे जण तेंपिले कसले सुप्त प्रतिभे त्या एक उद्दोडीस येवले मस्त साधने करून त्यांत काहीतरी पुढे येवले त्यांत मस्त साधने करले म्हणूनचे एक उद्देश घेऊन त्याच्या मूलक निरंतर साधने करतले अनेक जण आमच्यांत आसा। हव्यासास एक सूक्त वेदिके गावले तर त्या हव्यासा अनेको पुढे जाऊन त्यांचे एक चकोट रीतीचे नाव हडले सध्या आसा। त्यांच्या प्रतिभे सुप्त होऊन असलेल्या प्रतिभे पुढे येवल्या झाले तर त्याचे एक सूक्त वेदिके गावन घेऊन आधी त्या प्रतिभे आम्हापील असा आम्ही त्या पुढे हरल्यावे म्हणूनचे एक गुरी प्रतिभावंत पेल हवे। आज आमच्या साधक ह्या कार्यक्रमांत असले एक विशेष प्रतिभे असन आमच्या समोर आज बैसलेस एक विशेष साधक आमचे कापू तालुक्याच्या शिरवाच्या गोट्यासंच्या पिलार खानाचे श्रीयुता राजेश प्रभू त्यांचं ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओस आमच्या साधक कार्यक्रमाचं हार्दिक स्वागत करत असा। राजेश तुमच्या एक विशेष प्रतिभे म्हणताना आमच्या एक वीक्षकांचं सांगायचं झालं एक नारळ दांतानी सोलूचे आमचं एक कोयती हुंदे नारळाचं एक मशीन घेऊन सोलू जात झालेत उन्हाळ्या म्हणताना 5 असून 10 मिनिट हवेच तसं असताना केवळ थोडे सेकंदात तुम्ही एक नारळ सोलूनच्या दांतानी त्यावं दांतानी आणि पायाच्या नाकानी हाताच्या नाकाने तुम्ही सोलत असत म्हणायचं ऐकल्यासा आणि तुमच्या एक प्रतिभे आम्ही बघल्यास प्रदर्शन बघल्यासा ह्या तुम्हाला एक दांतानी नारळ सोडलं म्हणायचं एक हे कसं आहे आज्ञासो नमस्कार। खंडितवनो बारी एक विशेष झाले एक विशेष प्रश्न तुम्ही माझ्या समोर तोलसात। भगवंतन मनुष्य सृष्टी करताना प्रति एका व्यक्तीस्व एक विशेष जाल्ले एक शक्ती देऊन त्याला बुलोकस चाडता म्हणून सांगायचे एक आमच्या हिरियांनी सांगा नाही एक विचार बट मस्त विचारांतू त्याची प्रतिभे काय असता या ते पिलासांची एक विशेष शक्ती काय असता ते सुप्त होऊन असता निद्रावस्थेत असता। त्या निद्रावस्थेतून बाहेर येवलं तर काही तरी एक विशेष घटना आहे त्याचे जीवनांत झालं तर त्या संदर्भात ते एक प्रकाशमानस यंता तसंच तरला एक वेदिकेस जाऊनची एक अवकाश प्राप्त होता। माझ्या जीवनात असंच एक घटना झालाय मग केदा मी माझी एक शैक्षणिक जीवन पूर्ण केला माझे टेक्निकल फील्डान मी माझे एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला गोतू तसं आज कम्प्युटर जगतो तसंच कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड आम्ही शिकान बाहेर राहिलं कुठले काम गावाची परिस्थिती अंत खंडित नाही सो तसं होऊन असताना कामच मी हित तई हित जायत असताना त्या एक मला एक मरीचिकेत झालाय की त्यानंतर आज आम्ही शिक्षणाची जते काहीतरी विशेष एक प्रतिभा आमपेला असं म्हणून झालं तर खंडित होऊन आम्हाला अवकाश गावता। सो तसं होऊन मी हरी एक प्रति एक ह्यात इंटरव्ह्यू असता आणताना प्रत्येकडे बघ्या मग आम्ही विचार करता म्हणून सांगायची हे करीत होते तसंच बारी मस्त बेजारंत असता संदर्भात माझे एक क्लोज फ्रेंड असं माझे एक फॅमिली फ्रेंड तसंच फॅमिली डॉक्टर होय डॉक्टर मयूर एम म्हणून त्यांनी मला एक विचार सांगले राजेश असंच ह्या करून चानू आमची शिक्षणाची वट्टू आम्ही काय तर एक्स्ट्रा करिक्युलर ह्यांत विशेष झाले साधन केलं तर आम्हाला पुढे सरजले अवकाश होता तसं काहीतरी एक विशेष झाले प्रतिभे तो पिला असाद त्या बाहेर हाडूनचे एक प्रयत्न कर म्हणून सांगा त्यांनी एक विचार सांगले ह्याच विचारांत विचार करीत असताना एक दिवस तुम्हाला गोत असं आमचे पिलारकाना गाव एक रिझर्व्ह फॉरेस्ट असांची एरिया सो रिझर्व्ह फॉरेस्ट सांगाल तर आमचे पूर्वज असांची स्वाभाविक आमची रोड साईडांतच रानाची साईडांतच गार असा तो एक नान तोट असा आमचे नारळाचे तोट असे आम्ही एक ह्याच विचारात आलोचन करीत मी बैसन असताना एक मांकड रानासून येऊन सीधा नारळाचे रुखास चढले त्यांनी त्या नारळ ओपन करूनची दांतानी हातानी हे करूनची हे बघितच असतात
बघितच असताना एक मला स्ट्राईक झाला. त्यांनी एक विचार सांगल्यान त्यांनी मापेल आणि ह्या एक मांकड माझ्या समोरसून एक विशेष जाल्ले एक तिथला नान प्राण जालतो विशेष जाल्ले एक ह्या करीतोंते दांतानी सोलितोंते नारळ. सो इतले नान प्राणी करले साध्य असेल तर आमपील काही साध्य नाही. ह्या प्रश्न फर्स्ट माझ्या मनात आयला. सो थंयच स्टॉप केलं. आम्ही आज चढ परिस्थितीत आम्ही काय करता सांगाल तर युवा जण कैला एक प्रश्न आमच्या मनात आयला कुठल्या हा मग्गे करूया मग्गे बघूया म्हणून सांगा. सो हा आम्ही त्या संदर्भात काय झालंय मांगडाचे बघितंता इमिडिएट मी घरा जाऊन स्टार्ट केलं. बट फर्स्ट अटेम्प्ट सक्सेस झाला. बट टायमिंग मस्त झाला. एक मध्ये एक मंगानिंद मानव म्हणून एक बोल असा. होय त्या मंगानिंद मानव म्हणजे मंगानिंद तुम्ही होय प्रेरणे फर्स्ट प्रेरणे ते प्रेरणे मंगाच होय होय स्टार्टिंग तसं मी फर्स्ट येऊन नाकाने सोलले स्टार्ट केला फर्स्ट स्टार्टिंग. सो नाकाने सोल मी सक्सेस झाला. त्याच्यापर्यंत ह्या कोणाला होत नाही नाकाने. सो नाकाने सोलित होता ह्याची बघेच प्रयत्न करीत होता 15 to 20 minutes 20 मिनिट मला लागत होते. सो असेच होईत होते. एक दिवस असे नारळ सोलित असताना माझ्या बाबांचे हॉटेल होते. सो ते होटलासून घरा येत होते सर ಎಂತ लेट होईत होते राती. सो राती लेट अंतना मी ह्या ट्राय करीत होता तेव्हा त्यांनी सांगल्यानी काली नाकानीत नाही दांतानी काढल्या साध्य असं म्हणून त्यांनी फर्स्ट मला दाखवल्याने. सो नाकासून दांतास एक्सटेंड केला. सो दोन कंटिन्यू करीत होता. त्याचा मला पायांत नारळ सोलूनची काही एक ह्या नाही आयडिया नाही. त्या संदर्भात आम्ही मेन स्ट्रीमस येवल्या झालं तर काहीतरी एक वेदिके गावाला. बट माझी व्हेरी नेक्स्ट नेबर त्यासो ह्या विषय गोत नाही ते दांतानी नाकानी आणि दांतानी नारळ सोलता म्हणून सांगा. सो त्या संदर्भात मी बंटकल्लो राजापुर सारस्वत युवा वृंदांत मी सदस्य होऊन होता. त्या संदर्भात कोणा आमचे आताचे शिरवा पंचायत अध्यक्ष KR पाटकर कोणी सांगले असे असे राजेश प्रभू नारळे सोलणं काढता म्हणा. फर्स्ट वेदिके माले क्रिएट केल्या त्यांनी बंटकल देवळाची बाहेर एक काली दुसरा काही कार्यक्रम नाही दुर्गा परमेश्वरामाची पदतलांत फर्स्ट कार्यक्रम माझे त्यांनी फोटो काढणं त्यांच अम्माचे आशीर्वाद गावलाय. त्याची ಒಟ್ಟು ते एक ग्रेट एक्सपीरियन्स सांगायला. नेक्स्ट डे पूरा पेपर आणि त्या एक फोटोस ಎಂತನ ಖಂಡಿತವನ್ನ त्या एक ಮೂಲ ಪ್ರೇರಣೆ ತೈಸೋನ್ त्याच्यापर्यंत साधन क्षेत्रांत पुढे जावले एक अवकाश गावले तरला वेदिकेस पुरा अवकाश गावलसा. सो फर्स्ट मूल प्रेरणे गावले तै. आता तुम्ही नारोळ सोडले मंगाचे एक प्रेरणे मांकडाचे एक प्रेरणे म्हटलं तर आता तुमच्या घरच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या बाल्याच्या ಬಗ್ಗೆ आमच्या वीक्षकांचं थोड्या सांगायला होईदा. बाल्य सांगाल तर माझी बारी विशेष झाल्या बाल्य काही हे नाही की सांगाल तर आमची अम्मा बाबास 3 चढू आणि मी एक 4 जण पोटशी मी एकलाच जेल. बट स्कूल माझी पेरनाल हिरिया प्राथमिक फातिमा हिरिया प्राथमिक शाळेतही माझी प्राथमिक शिक्षण झालं. तसंच सेंट मेरीज शिरवांत माझे अप टू PU मी तही शिकला. तर त्याच्यापर्यंत मी मूडबिद्र्यांत माझे टेक्निकल डिप्लोमा घेतला. तसं आहे तरला काही विशेष नाही. ते खंडित न सांगता मी बाल्यावस्थेंत काय होता एज्युकेशनाची ह्यांत सिस्टमान मी केदा तई होता त्यानुसार मी कैले कार्यक्रमांत वेदिकेस ओर जाऊन वेदिकेत पार्टिसिपेट केल्या म्हणा नाही. बट केवळ एक श्रोत्र होऊन मात्र भागवहिस्तोंता एक प्रतिभेने तुम्ही होय तैसून मग मला वर्ल्ड वाईड अंत मस्त कार्यक्रम गावले अवकाश गावले. आता दांतांनी नारळ सोलूनच्या म्हणताना आम्हाला एक एवढ्या चिंचरा घालताना आता लहान असताना आम्ही दांत घट्टी असतं गावल्या खांता तरी थोडं एक एज कुठले आम्ही घट्टी वस्तू खावले आम्हाला भय करता खंतरी दांत घालता हा काय हा दांत कुटके होता हा काय म्हणून एक नारळ तिथल्या घट्टी वस्तू नारळ दांताने सोडताना तुम्हाला त्या एक भय हुंदे त्या एक कसले आत्मविश्वास उण्या हुंच्या तसला काही झालं नाही. हा बारे विशेष झाले प्रश्न आहे की त्यानंतर प्रति एक साधनाकाराचे जीवन या प्रतिभेचे जीवनचरित्र आम्ही बघल तर स्टार्टिंग मस्त कष्ट असता. बट कष्ट म्हणून सांगा आम्ही सोडला तर त्यात आम्ही पुढे येवले साध्यत नाही. सो पक्का गुरी पक्का संकल्प आंपिल असं म्हणून झालं तर ಸಾಧಿಸಿದರೆ ಸಬಲವನ್ನು ನುಂಗಬಹುದು म्हणून कन्नडात सांगता आम्ही. सो कैल काम कष्ट नाही. सो तसं होणं आम्ही कैलो एक साधने करल्या या आम्ही एक क्षेत्रात पुढे येवलं म्हणून झालं तर खंडित होणं आम्ही कष्ट पावल्याच पडता.
आता तुम्ही नारळ सोलतात एक नारळ दांताने सोललं झालं तर कितला टाइम घेतात माझी दाखले आता 14 ಸೆಕೆಂಡ್ಸ್ 14 ಸೆಕೆಂಡ್ಸ್ अशी एक दाखले एक नारळ असा केवळ बट ते 14 सेकंद. 14 सेकंड असा बट ते दाखले झालं नाही किती सांगल तर आम्ही ते एक मुवमेंट ते कार्यक्रमात ते कार्य झालंय सो आम्ही ते रेकॉर्डिंग नाही सा तसं त्या ऑफिशियली 14 सेकंदाची मी घेवले साध्य नाही बट ऑफिशियली झी टीव्हीच्या कार्यक्रम केल्यानंतर माझे 22 ಸೆಕೆಂಡ್ಸ್ 22 ಸೆಕೆಂಡ್ दांतानी 31 ಸೆಕೆಂಡ್ಸ್ हाताची नाकाने आणि 43 सेकंड्स अंत पायाने हे 3 दाखले असा आणि मॅक्सिमम सांगाल तर 6 मिनिटांत 16 नारळ 6 मिनिट 16 कोकोनट्स दांताने ते हायेस्ट तुमचे झी टीव्ही म्हणताना आठवत झाला शाबास इंडिया होय होय झी टीव्हीच्या शाबास इंडियांत आमचे राजेश प्रभू प्रथम होऊन बहुशा माध्यमाच्या ಮೂಲಕ अगदी जनप्रिय झाले आम्ही ते एक बघलासा सिरियल त्या ह्यांत ते इतले प्रेक्षकाच्या समोर करून दाखलेच आणि म्हणताना मस्त निजहून तरी आमच्या एक समुदायाच मस्त हेम्याचा विषय त्या एक अनुभव कसा तुम्हाला मी त्या टाइमात 2004 to 2006 मी बाहेरीन एअरपोर्ट सर्व्हिसेस काम करीत होता बाहेरीन देशात होता म्हणजे गिन्नेस दाखल्याचे कार्यक्रम होता त्याची कन्नड संघाचेनेच आयोजन केलं त्यांनी त्या टाइमात शाबाश इंडिया झी टीव्हीचे एक कार्यक्रम आयोजन केलं होतं सो टोटल भारतात असले विशेष साधन केलं कोण असतं तर लिमका दाखले आणि विश्व दाखले केले कोण असतं तर त्यास एक वेदिके निर्माण करल्या म्हणून सांगा त्याने कार्यक्रम करीत होते सो मला एक मेसेज आहे त्या कार्यक्रमात देऊनच्या नंतर तुम्ही विश्व दाखले केले होय विश्व दाखले सांगाल तर मी जे असिस्ट वर्ल्ड रेकॉर्ड्स आणि ह्या झालं तसे त्यांनी मला कॉन्टॅक्ट केले आणि त्यादा मी ते एअरपोर्टात काम करीत होता बाहेर देशात त्या संदर्भात कसा येऊनची काय करूनची म्हणून सांगा एक विचार करीत असताना माझे बाहेर एअरपोर्ट सर्व्हिसचे जो मेन मॅनेजर होते सीईओ आणि मॅनेजर त्यांनी सांगले आणि तू जा तुला पूर्ण व्यवस्था आम्ही करून देणार इव्हन मला फ्लाईट तिकीट फ्री करून दिले त्याने सो महाराष्ट्र नाशिक पोलीस ग्राउंड झालं ते सो फर्स्ट माझी रियालिटी शो मी पार्टिसिपेट केला शाबाश इंडिया आणि सेकंड अनेक तुम्ही भागवायसला सोनी टीव्हीत एंटरटेनमेंट के लिए कुछ भी करेगा फर्स्ट एडिशन अंत मी पार्टिसिपेट केलं तुम्ही आता शोस गेले त्यादा तुमच्या घरची आता तुमच्या त्यादा वरड झालते हा तुमच्या झी टीव्हीची अंतना झालं नाही बट ह्याच झालं सोनीची प्रोग्राम अंतना झाला त्यादा तुमच्या घरच्यांच्या अम्मा बाबांच्या आणि तुमच्या श्रीमतीच्या कसल्या एक रेस्पॉन्स होत्या म्हणताना करले वही धान आहे तर तिथला दूर जाऊन होत्या दांतानी सोलूनचे म्हणताना थोडे रिस्क तसल्याच त्यांनी ಒಪ್ಪಿಗೆ दिल त्यांनी ಖಂಡಿತವನು कसं सांगाल तर स्टार्टिंग आम्ही कैलं एक आरोग्याचं प्रतिकूल होऊनची रीती असलेल्या कैल तर एक साधने आम्ही करता सांगताना घरसून फर्स्ट आम्हाला अगेन्स्ट येऊनची स्वाभाविक की सांगाल तर अम्मा बाबांनी आम्हाला पोसून इथल्या हॅकरनो पोसून असताना पोटसेनी जाऊन काहीतरी एक कैलो एक प्रिकॉशन घेईन असताना एक कैलं एक रिस्क कार्यक्रम करता सांगताना त्यांनी ऑब्जेक्शन करूनची स्वाभाविक बट स्टार्टिंग मी करताना त्यांनी मला होप्स दिले नाही त्यांनी सांगले असे हो करले मी स्टार्टिंगातच सांगला तुम्हाला कसं सांगाल तर नाकानी काढीत असतानाच मला बाबांनी सांगले की नाही तुम्हाला तुला दांतानी काढले साध्य ते असं म्हणून सांगाल सो त्यांची प्रोत्साह आम्हाला स्टार्टिंग गावलाय केदा आम्ही घरा आमची एक प्रतिभे ಬೆಳಕಸ್ ಎಂತಹ ಬೆಳವಣಿಗೆಸ್ ಎಂತಹ तेदा आम्ही घरसूनच केदा स्टॉप करता आम्ही तेदा मग ते मुन्नेले सेवले साध्य नाही सा सो तसं होणं घरची सपोर्ट अंतू खंडित होणं हवंय त्याचं अम्मा बाबांची आशीर्वाद अंतू नाही तर काही लोकांना साध्य नाही तुम्ही आता त्याच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟು एक वेट लिफ्टर होणं काहीतरी करीत नाही वेट लिफ्टर मी स्टार्टिंग थोडे ट्राय केला होता बट वेट लिफ्टिंग आता माझी काही साधने बट मी एक स्पेशल काय करीत होता तर दांताची सपोर्ट मला असा म्हणून सांगताना दांत माझे थोड्या वर्ल्ड अंत स्ट्रॉंगेस्ट दांत म्हणून सांगा एक हेम्मेचे विचार असताना मी दांतानी वेट लिफ्ट करले ट्राय करीत होतो दांतानी सो मॅक्झिमम 60 kg सर मी ट्राय केलसा 60 kg सर ट्राय केलसा बट वर्ल्ड लिम्का रेकॉर्ड असांची 72 दांतानी 60 kg तुम्ही उंचलताच म्हणताना ते दांतच काहीतरी परिणाम होणे हा
परिणाम प्रत्येकांतो असत तसा बट केदार आम्ही एक त्याच्या दुकानच्या दांत दुकान नाही दुखतं खंडितवनं दुखतं स्टार्ट करताना आम्हाला मस्त खंडितवनं दुखतं प्रॅक्टिस केल्या होय प्रॅक्टिस होऊन आणि प्रत्येक विचार असो आम्ही कैले काम करताना हो त्यास एक टेक्निक म्हणत असतात मनीस कैलो एक टेक्निकांत काम केलसन म्हणून तर कैलो ह्यावन नाही बट स्टार्टिंग करताना प्रत्येक मनीस असो ಸಾಧನೆ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಕಳ್ಳು ಮುಳ್ಳು ಶಕ್ತಿಗಿಂತ ಯುಕ್ತಿ ಮೇಲು होय कल्लू मुळ्ळू इद्ददे सो तसं होऊन आम्ही काय असा दोंडे असंदे कांटे असंदे कैलो असं ते आम्ही पास करता सांगायची एक आत्मविश्वास असेल तर त्याच्यापर्यंत कैलो नाही करेक्ट तुम्हाला हा आधी सुगम आणि तुम्हास एक रुपयाचं नारोळू ह्याने गावलसा म्हणून एक मी ऐकलं सा ते कसा लेण्याले काही कार्यक्रम ते मी विक्रम ट्रॅव्हल्स काम करीत असताना नियरली 22 इयर्स मी विक्रम ट्रॅव्हल्स एक टूर मॅनेजर होऊन काम करीत होता सो असेच पूरा वर्ल्ड वाईड कार्यक्रमात येत होता इंडियांत मूले मूल्यांत काश्मीर सोनू कन्याकुमारी तसंच कच्छ अटकनिंदा कटक म्हणून सांगता आम्ही कच्छ सोनू कलकत्ता मुसरू तसंच बहरैनांत दुबईंत असे कार्यक्रम पूरा देत असताना एक दिवस विक्रम संस्थेची ओनर शिवानंद सर मला साधले नाही तर सांगले पूरा कडे तुले अभिनंदन होईत असा सन्मान होईत असं आमची कंपनी तो इतल्या वर्षच काम करीत असत सो आम्ही एक अभिनंदन काम करूनच्या कंपनीचं सो आम्ही होय आम्ही एक कार्यक्रम करले तुम्हाला एक अभिनंदन करले म्हणून चालले आणि नको म्हणून सांगाल तर ऐकलं सगळे पूरा आमची स्टाफ आणि पुरा टोन एक सिल्वराची नारळ त्याने हे केलं होय होय आता विक्रम ट्रॅव्हल्स म्हणताना मला आठवतं तुम्ही एक चोकोट गाईड होऊन काम केलं तर टूर मॅनेजर होऊन आता काम करतात ते तुमच्या उद्योगाच्या ಬಗ್ಗೆ थोड्या आमच्या वीक्षकांचं सांगायला होत्या तेच मी हे का फर्स्ट स्टार्टिंग कामाची अंत असताना मला विक्रम संस्थेने एक अवकाश दिला आणि माझी फील्डच नाही त्यानंतर टेक्निकल फील्ड मी शिकला बट माझी एक पॅशन होती टेक्निकल फील्डच्या काम करताच नाही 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 आता नाही सो केदा मी माझी एक पॅशन होते माझे एक हे म्हणते विश्वास ಬೇಕು एक वाक्य असा वर्ड असा कसा लागेल तर कोशा ओदी नोडू देश सुत्ती नोडू सो आम्ही कोशा मात्र वाचलं तर कळत नाही त्याची परिस्थिती कसं असणार सो कोशा वाचला ते आम्ही स्कूलला जाताना आणि पुरा बट एकदा देश सुतಬೇಕು म्हणून एक आशा होते सो त्याप्रमाणे ते एक काम होते त्यांनी साधले मला सो त्या म्हणतो कसं एक पॅशन असा एकदा जॉईन झाला त्याच्यापर्यंत ते परमनंट झालंय सो टोटल इंडिया आणि बाहेर अब्रॉड सिंगापूर मलेशिया थायलंड पूरा आता खैल संस्थेत तुम्ही काम करता प्रवासी आता ऍट प्रेझेंट टुरिझम संघाची खंडित होणं पूरा कंप्लीट नसेल तर कोरोनाचे अंत सो आता विक्रम ट्रॅव्हल्स पासून बाहेर येऊन मी 1 इयर आता मूडिगेरेंत काम करीत होता ॲज ए ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर कॉलेज बट आता परत ट्रॅव्हल्स स्टार्ट होता सांगताना माझीच एक हे करून घेऊन मी एक ट्रॅव्हल स्टार्ट केलं सारस्वत टूर्स म्हणून सांगा ना सो आता स्टार्ट केले असा फर्स्ट एक 2-3 टूर आता ऑलरेडी बुकिंग असा सो एक त्या फील्ड तो एक स्वतः टूर सगळे जाणताना त्यांत असंचे प्रवासी असं त्यांच तुमच्या प्रतिभेच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಸಲ್ಲಿ काहीतरी अभिप्राय त्यांच्या ತಿಳಿಸಿಲ್ಲೆ असं मस्त जण म्हणते बट आम्ही केदार त्या डिस्क्लोज करीत नाही टूर असताना आम्ही डिस्क्लोज आधी मी कार्यक्रम करीत होता टूर त्याच्यापर्यंत आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड आणि परत झाल्यापर्यंत चढ डिस्क्लोज करले जात काय तर ते प्रतिकूल म्हणतात आमची एक ड्युटी सो त्याच्यामध्ये त्यासो एक काय हे म्हणतात तसं म्हणता आम्ही डिस्क्लोज करीत नाही केदार नंतर गोत असले असं मस्त साधारण आता कितल्या देश असं तुमच्या कार्यक्रम पावले असं म्हणून सांगायला होत्या मी भारत सुनो नेक्स्ट भूतान नेपाळ तसंच दुबई अबुधाबी शारजा बहरैन इथल्या देशात कार्यक्रम दिलसा ते कसं आमच्यात समुदाय असून बदल जाणणे नाही टोटली मी टुरिस्ट जाणताना मी कार्यक्रम आयोजन केले होते आणि कन्नड संघाचे नियम मला अवकाश दिले त्यांनी बहरैनांत आणि कन्नड संघाची सदस्य नाही इथं बहरैनांत कन्नड संघाचे एक गौरव सदस्य तो दिलसत मला त्या टाइमात की त्यानंतर त्यांची त्या गिन्नेस रेकॉर्डाचे कार्यक्रम मला ते त्यांनी अवकाश करणं दिलं त्यांनीच आयोजन केलं कंप्लीट खर्च त्यांचीच चालत आहे आता तुम्ही बदल कडे कार्यक्रमात येतात थई प्रेक्षकांच्या मध्ये तुम्ही कार्यक्रम देताना काहीतरी काही अवर्चनीय अनुभव
नंतर अविस्मरणीय अनुभव काहीतरी असा खंडित खंडित प्रत्येक कार्यक्रम अविस्मरणीयाचं की त्यानंतर एक प्रतिभेस एक नान प्रतिभे एक काय सांगतो आम्ही एक ग्रामीण मट्टाची एक प्रतिभे सो तसं प्रत्येक कडे जाणताना ते प्रेक्षकांची एक काही रेस्पॉन्स असतात त्यांनी काय एक विशेष झालं एक कॉम्प्लिमेंट आणि परत येताना त्या रोमांचन अनुभवाचं प्रत्येक कार्यक्रम होत असायचं एक एक विशेष झाले एक अनुभव देता आता तुम्ही आमच्या समाजांत आता आमच्या राजापुरा सारस्वत समाजा ह्यांत एक निजहून तरी एक मस्त हेम्मे हाडूंचे साधने तुम्ही केलसत बहुशा ह्या साधने आमच्यांत कोणीव केल्ले नाही सर आमच्या समाजांतंतू कोणीव केल्ले नाही आम्ही बदलव तेटलं ऐकलं नाही सा कारण असल्यार असलो पेरे तर असलं आमच्या समाजांत एक हे ना आमच्या समाजाच्या सहकार प्रोत्साह तुम्हाला कसा असा स्टार्टिंगात मी तुम्हाला सांगल्यासारख्याच फर्स्ट ह्या मुन्नेलेस विषय प्रपंच कळलाच राजापुरा सारस्वत युवा वृंद सुनोचं के आर पाटकर ते कार्यक्रम केले आणि त्याच्यानंतर राजापुरा सारस्वत युवा वृंद होऊन दे आमची समाजाची संघटना इथल्या असं बॉम्बेत असं बँगलोर प्रत्येककडे मला बोलेलसनी कार्यक्रम दिलसातही आणि प्रत्येक संदर्भात आम्हाला सपोर्ट दिलसा आमची समाज होत असत आणि दुसरं उरलेले समाज असून मस्त हे केलं 2021 कोंकणी सम्मेलन साहित्य सम्मेलन झालं मणिपालंत त्यांतो तुम्हाला सन्मान केला अभिनंदन केलं कारकळा साहित्य सम्मेलन तुम्ही प्रदर्शनव दिलं नारळ सोळीचं प्रदर्शनव दिलतात मग आता एक तुम्ही दांतांनी नारळ सोडतात नाकांनी नारळ सोडतात आता नाका म्हणजे आमच्या मस्त एक सूक्ष्म अंगा आम्हाला एक चूर कसाल तर एक चूर घट्टीच्या वस्तू लागल्या तर आमच्या नाका उडकळून जातं तसं असताना त्या नारळ तिथलं घट्ट असतात तुमच्या नाकास काही प्रॉब्लेम आईल नाही सा सर समस्या आईल नाही सा नाही आईला म्हणता आम्हाला नाकाचे चूर उडकल तर मग 4 दिवस समस्या दुःख असतात ते स्टार्ट कार्यक्रम आम्ही केद्दानो स्टार्ट करताना त्यानंतर मस्त असं दुर्घटना झाल्या असा नाही म्हणणार नाही बट त्याच सांगायचे आम्ही कैल काम करतानो आम्ही बलाच्यानो श्रमाच्यानो टेक्निक युक्ती आम्ही उपयोग करता म्हणाल तर खंडितवन सुसूत्र होऊन करले साध्य तुम्ही इतले कार्यक्रम शोध यांत असत आणि प्रदर्शन तुमच्या देऊन त्याच्या ಮೂಲಕ जनप्रियते घेतलं असतं तुम्हाला प्रशस्ती सन्मान अनेक ऐकले असतात तुमच्या हे कार्यक्रम लिम्का दाखलेंत काहीतरी होय लिम्का दाखलेंत स्थान घेतलं सा स्टार्टिंग लिम्का दाखलेंत फर्स्ट आमची समाजांत कोण लिम्का दाखले गेले नाही सर त्याच्यानंतर असिस्ट वर्ल्ड रेकॉर्ड्स अंत त्या विश्व दाखल्याचे अंत तसंच अमेझिंग वर्ल्ड रेकॉर्ड्स सो टोटल 3 रेकॉर्ड बुक अंतो 9 रेकॉर्ड होय 3 रेकॉर्ड असले गिनेस रेकॉर्ड असो गेलसा बट त्यांची काय झालं सांगाल तर एक नवे रेकॉर्ड्स आम्ही ऍड करले तर त्यांची काय एक गाईडलाईन्स असा सो 40,000 रेकॉर्ड्स ऑलरेडी त्यांची बुकांत असल्या कारण त्यांनी नेक्स्ट आम्ही तुम्हाला अवकाश देता होय अवकाश देता म्हणून सांगा अप्रिसिएशन लेटर झाडला त्यांनी तुमचं त्या वर्ल्ड रेकॉर्ड गिनेस रेकॉर्ड त्यांत तुमचं नाव येऊ दे म्हणून आम्ही हारेके करता आता हे तुम्ही शो करताना तुम्हाला तुमच्या कामाच्या मध्ये तुम्ही कसा टाइम करून घेतात आता तुम्हाला उद्योग एक हव्याच मनुष्य म्हणून झाल्याचं त्यांच्या जीवना सागितले एक उद्योग हवे त्या उद्योगाच्या ओटच तुम्ही ह्या शो आणि काही जाऊन कसं ऍडजस्ट आता कसं सांगाल तर मेन टुरिझम सांगायचे त्याचे एक स्पेसिफिक टाइम असता टोटल 12 मंथ्स असतात मॅक्झिमम 7 to 8 मंथ्स असतात त्या मोमेंटात आम्हाला एक टूर जाऊन आल्यानंतर एक 4 to 5 डेजचा टाइम गावता सो त्या एक गॅपात आम्ही कार्यक्रमास अवकाश असेल तर कोणतरी विचारलं तर आम्ही कार्यक्रमास अवकाश करून देणार तुम्हाला साधारण आता काही इतल्यागे शो दिलचं इतल्यागे साधने केल्यांचं प्रशस्ती सन्मान वर्ल्ड रेकॉर्ड सांगल्यात तुम्ही बदल खैल वेदिकेर तुम्हाला प्रशस्ती होते सन्मान होते गावचं म्हणून सांगायला सन्मानाची लिस्ट मस्त दिंग असा पण मी मेन मी तुम्हाला सांगायला तर एक मेन आमचे धर्मस्थळ धर्माधिकारी वीरेंद्र आहे त्यांची त्यांची फॅमिलीच एक कार्यक्रम आयोजन करले विचारलं त्यांनी तरी मला 2दा सन्मान झाला बेಳ್ಳಿ नाण्य देऊन त्यांनी सन्मान केलं त्यांनी 2दा आणि एकलव्य क्रीडोत्सव म्हणून एक 10,000 स्टुडंट्स ऑल ओव्हर कर्नाटक असून आले त्यांनी
मोहन आळवा आळवास इन्स्टिट्यूशन होय तर इवो ವೇದಿಕೆಂತ मला एकल्यासच साधन सन्मान करून ते कार्यक्रम करेल त्यांनी तसंच गुरुदेवानुग्रह प्रशस्ती ओडियूर वसून त्याच्या पर्यंत आमची समाज असून पूरा संघटना असून सारस्वत साधक प्रशस्ती डोंबिविले सुनू आणि तसंच बँगलोर जलसा पूरा कडे सन्मान केलसे नाही तसंच मेन विशेष काय सांगाल तर कवळे मठ स्वामीजी दोघ जण होते एन्ने ಒಳ್ಳೆಂತ आमची चातुर्मास्य होईन होते त्या संदर्भात स्वामीजींनी स्वतः असले एक प्रतिभा असा त्या मला बघुलवे म्हणून सांगान यक्षगान 1 hour लेट करून हिरिया स्वामीजी कार्यक्रम बघुलच मला तसं 1 घंटा यक्षगान पाठी घातलं तर ತೊಂದರೆ नाही मला हा कार्यक्रम बघुलच म्हणून सांगान विशेष गुरु अनुग्रह म्हटलं तर खंडित काशीमठाधीश्वर तसंच पेजावर स्वामीजींची ह्यांचे पर्यायाच्या संदर्भात मला अवकाश दिला ते 4ನೇ पर्याय ಅಂತ तसंच मस्त ऑल ओव्हर कळलेले मठच उडुपी जिल्हा राज्योत्सव तसं मेन सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय युवरत्न गौरव नॅशनल अवॉर्ड गावचा निजहून तरी तुमच्या हे साधने आता इथे वीक्षकांचं तुमच्या साधनेचे परिचय मात्र आमचं मौखिक होऊन करले सध्या झालचा ते तुम्ही साधने करीत असताना दाख्यांच्या इथे अवकाश आमचं गावत नाही सा पुढे केदा तरी अवकाश गावल्या तर आमच्या वीक्षकांचं ह्या एक स्टुडिओ ಮೂಲಕ ह्या एक चॅनेलच्या ಮೂಲಕ यूट्यूब चॅनेलच्या ಮೂಲಕ पुढे केदा तरी अवकाश गावल्या तर आम्ही आमच्या वीक्षकांचं परिचय करून देऊया तुमच्या ह्या साधनेचं इथल्या राष्ट्रीय मट्टासरू एक अवॉर्ड गावचं म्हणताना आमच्या एक समुदाय राजापुर सारस्वत ब्राह्मण समुदायाचाच एक हेम्याच्या विषयी ह्या क्षेत्रांत अनेको तुम्ही पुढे जावा तुमचे वृत्ती जीवन व पुढल्या दिवसादी अनेको उज्ज्वल होणं असंदे आणि ह्या पुरस्कार प्रशस्ती अनेको पुढे मस्त कडे गावत रवंदे म्हणून आशा करता तुमच्या कडेच आत्ताचे एक युव जनांग असा बदल चूक वाटेर जात असं त्याच तुमच्या संदेश का आता तुम्ही इथल्या साधने केलं तर तुमच्या यौवना बदल रीती जायण्यासारख्या आड वाटेन जायण्यासारख्या तुम्ही असले एक चुकोट रीतीचे एक साधनेंत एक तपस्वी म्हटलं तर तपणा तपस्वी होऊन काम करत असत तुमच्या एक कडेसून आमच्या युवा जनांगाचं कसले एक संदेश ठेवले सर आत्ताची युवजनांची मनस्थिती युवजन भारी हुशार असत त्याची आम्ही काय आमची जनरेशन कसं म्हणतंय त्याच्यानं आत्ताची जनरेशन फार बेटर बट विषय काय झालं सांगाल तर आता युवजन स्ट्रेट रोडान जाऊनची सोडणं आड वाटेन जावले ट्राय करीत असत विषय काय सांगाल तर कोणाला मस्त कष्ट पावांची नको इझीत काही गावता म्हणून सांगायची एक परिस्थिती आणि दुसरं विचार असा समाजात सो त्याकडे मस्त आकर्षण होईत असत मी काय सांगता तर आत्ताची युवजन असं सांगायचं तरलं व्यक्तित्व नाही माझी झालं तर काय सांगाल तर आम्ही एक कैलो एक गुरी तोवून त्या गुरीची निरंतर होऊन आम्ही एक प्रयत्नशील झालं तर आमची माइंड डायव्हर्ट होणार सो आमची गुरी एकच असालाय सो त्या गुरीची निट्यात आम्ही पुढे होय शिखराग्रस तलपांची एक विशेष आसक्ती ते पेला असं म्हणाल झालं तर त्याचा खंडित होऊन त्याची माइंड डायव्हर्ट मनसिद्धरे मार्ग खंडित आमच्या युवजनांगाचं चोकोटरीचे संदेश दिलेच आणि आमच्या युवजनांगांत आता आमच्या समाजांत बघूलं झालं तर प्रतिभेव मस्त असं बदल रीतीच्या प्रतिभेचं हव्यासने असद त्यांच्या सुप्त प्रतिभेने वर राहिले असद मस्त रीतीच्या प्रतिभे आता विलास नायक तुम्ही बघले असद विलास नायकांच्या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मट्टात तुमचे कझिन ओके त्यांचे संबंधी विलास नायक ते त्यांच्या व एक प्रतिभे साधने म्हणताना बहुशा सगळ्या जगत त्यांच बघता असतात ते व एक युवका तर त्यांच्या व एक कसाले म्हणताना युवा जनांग चोकोट रीती चालायला म्हणण्याचा उद्देश त्यांपिलो असा तुमच्यासारख्या विलास नायक सारख्या अनेक मस्त जन युवक आज बदल ವೇದಿಕೆच्या ಮೂಲಕ ಜನಪ್ರಿಯ होतस हे अग्गे युवकांचं बघून आमचे समाजाचे होते बदल समाजाचे होते युवक काय असं ते चोकोट रीतीर जीवन सागितलेले तुम्ही आदर्श होऊन त्यांचं तुम्ही सांगलं तुम्ही ठरलेल्या मट्टाच्या काही नाही म्हणून खंडित तुम्ही ठरलेल्या मट्टाच्याच आमच्या समाजात इतल्या साधने केले म्हणताना आमच्या एक त्या एक समाजाचे एक आस्त म्हटलं तर तपवले नाही
आमच्या युवक तुमच्याच वाटेर चलान समाजच पुढे एक तेव एक आस्ती होऊन कळलेले सांगतं आम्ही पोर्सनचं शिक्षण देवले होतं आस्तीಗಾಗಿ शिक्षण देवले नवा शिक्षणाचं त्यांच्या मागे आस्ती पोटचीच आमची आस्ती होती म्हणून त्याच्या आज युवजनांगा आमच्या समाजाची आस्त होऊन पुढे येवलेवे म्हणून एक तुमच्या चोकोट उद्देश इथं सांगल्यात तुम्हास मस्त धन्यवाद आणि पुढल्या दिवसात तुम्ही ह्यांत मस्त तुमच्या ह्या एक हव्यासंत प्रतिभेंत मस्त अवकाश गावंदे मस्त समाजसेवे त्याच्या ಒಟ್ಟು करा तुम्ही आणि त्याच्या ಒಟ್ಟು आमच्या युवजनांगाचं स्फूर्ती घेऊन तुमच्या वाटेर म्हणताना तुम्ही आता नारळ स्वतः दानताने नारळच सोडलं म्हणून बदल प्रतिभेने तेव्हा पुढे येऊन सगळे तुम्हास बघून आम्ही हो त्याला करले नवा आता तुम्ही मांकलास बघून तुम्ही शिकल्यात तुम्हाच बघून अनेकले शिकालेवे आमच्या समाज पुढे यावलेवे हे प्रेरणा शक्ती होऊन तुम्ही पुढे यावा अनेको आमच्या समाज तुम्हास गुर्तिसेंदे आंतरराष्ट्रीय मट्टात कसं गेलसत सध्याच गिन्नेस रेकॉर्ड असो तुमचं नाव जाऊन दे ते थई तुमचं नाव एक रेकॉर्ड होऊन येऊन दे आमच्या समाजाचं नाव देसारखं होऊन दे म्हणून देवापिले प्रार्थने करून वीक्षक बांधवनं अजुसर राजेश प्रभू पेर्नाल यांनी त्यांच्या साधनेच्या बग्गे त्याच गावल्या सन्मानाच्या बग्गे त्यांच्या एक जीवनाच्या अनुभवाच्या बग्गे मस्त सांगल्याने तुम्हासो बहुशा आमच्या समाजांत मस्त जणांनी त्यांच्या प्रतिभे वीक्षणे केल्ले असत केल्ले नाही तर आज ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या आमच्या साधक कार्यक्रमाच्या मूलक तुम्ही अगदी त्यांच्या प्रतिभे एक बघल्यात कसाला असं म्हणून तुमच्या सहकार बेंबला त्यांचा अनेक असंदे आणि तुमच्या घरच्या पॉर्सन्स त्यांच्यासारखे साधने करले एक प्रेरणा शक्ती होऊन तुम्ही हो त्यांचं एक वाट दाखवा म्हणून सांगत विलास नायक आज कसा विलास नायक कसा आहे आंतरराष्ट्रीय मट्टांत मस्त नाव पावले सहा त्यांच्यासारख्याच आमचे समाजाचे युवक नाव पावंदे आमच्या समाजाचे हे हेम्मेचे काय पुत्र असं दोघा तसंच अनेको मस्त जण आमच्या समाजांत पुढे येऊन दे म्हणून सांगत आमच्या ह्या एक आमच्या साधक कार्यक्रमास मुक्ताय देता अग्यांसो नमस्कार.